स्पायनल ट्युमर जो असतो, बऱ्याच वेळेला लोकांना भीती वाटते की स्पायनल ट्युमर ऑपरेट करताना काय होईल. आणि माझा असा अनुभव आहे की खूप वेळेला ती भीती ना अनफाउंडेड असते, आणि ज्या लोकांना त्या विषयातलं फार कळत नाही ते लोक या विषयाबद्दल खूप भीती घालतात. तर तसं करू नये. याचं कारण असं की स्पायनल ट्युमर जर का वेळेत ऑपरेट केले तर ते बरे होऊ शकतात, आणि नाही वेळेत ऑपरेट केले तर हळूहळू पायातली शक्ती माणसाच्या जाते. आता तुमचा जो प्रश्न होता की नवीन टेक्निक्स काय आहेत रिस्क कमी करायला, तर ते म्हणजे उत्कृष्ट प्रतीचे जे न्यूरो मायक्रोस्कोप असतात ते तर आपण यूज करतोच. म्हणजे जगातला टॉप न्यूरो मायक्रोस्कोप असल्याशिवाय आम्ही हे ट्युमर ऑपरेट करत नाही. त्याच्याही पेक्षा महत्वाचं काय तर न्यूरो मॉनिटरिंग. तर न्यूरो मॉनिटरिंग म्हणजे काय, तर जेव्हा स्पाईनमध्ये ट्युमर होतो त्यावेळेला त्या ट्युमरच्या आजूबाजूला नसा पण असतात ज्या महत्वाच्या असतात. तर बऱ्याच वेळेला त्या नसा ट्युमर सारख्या दिसू शकतात कारण ते त्याला चिकटलेल्या असतात. तर न्यूरो मॉनिटरिंगमध्ये काय केलं जातं की त्या नसांना आम्ही अगदी बारीक करंटने स्टिम्युलेट करतो, आणि पायामध्ये ते त्याचं रिसिव्ह करायचं इलेक्ट्रोड लावलेले असतात. ती जर नस असेल तर तो इलेक्ट्रोड वेव्ह दाखवतो, त्याच्यामुळे त्या भागाला आम्ही हात नाही लावत. ट्युमरचा जो भाग आहे तिथे जर आम्ही स्टिम्युलेट केलं, म्हणजे तिथे जर का छोटा इलेक्ट्रिकल करंट दिला तर ती वेव्ह दिसणार नाही कारण त्याच्यात नस नाहीये. मी तुम्हाला साध्या शब्दात सांगतोय. तर न्यूरो मॉनिटरिंग ही रिसेंट डेव्हलपमेंट आहे. म्हणजे डेव्हलपमेंट रिसेंट नाही आहे, पण गेल्या काही दिवसात त्याच्यातली जी टेक्नॉलॉजी आहे ती खूप सुधारत गेलेली आहे, आणि त्याच्यामुळे हे ट्युमर ऑपरेट करण्याची जी हे आहे टेक्निक आहे ते खूप सेफ होत गेलेलं आहे. तर हे लोकांना सांगणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय की न्यूरो मॉनिटरिंग हे का न्यूरो मॉनिटरिंग अशा ट्युमरमध्ये करणं गरजेचं आहे. आता हा जर ट्युमर तुम्ही बघितला, तिथे जो ट्युमर आहे या ट्युमरच्या आजूबाजूला या नसा असणार का असणार, त्या काही काही नसा त्या ट्युमर मधनं पण गेलेल्या असणार, काही काही बाजूला असणार. तर त्याला धक्का न लावता आपल्याला ते काढायचंय. त्याच्यामुळे नस जी आपल्याला आहे असं वाटतं त्याला स्टिम्युलस दिला की ते वेव्ह दाखवते, मग तिथे हात नाही लावायचा. याला न्यूरो मॉनिटरिंग म्हणतात. म्हणजे आपल्याला ती गाठ अशी पूर्ण काढता येईल की त्याचे असे ट्रेसेस राहतात. बऱ्याच वेळेला ब्रेन किंवा स्पाईन मधल्या ज्या गाठी असतात, बऱ्याच वेळेला कधी कधी पूर्णच्या पूर्ण जशी तशी निघते, पण त्याचे फ्रॅगमेंट्स करून ती काढायला लागते, कारण त्या नसांच्या मध्ये फ्रॅगमेंट्स असतात. ती एकदम काढायला गेलो तर त्याच्या बरोबर नसांना पण धक्का लागतो. त्याच्यामुळे त्याचे तुकडे तुकडे म्हणजे सफरचंदाचे कसे आपण फोडी करतो तशा करून त्या काढायला लागतात. लक्षात आलं ना?